पावसान कोकणात सर्वत्र धमाल उडवून दिलेली आहे. आमच्या पंधरवसा खूप पाऊस पडता. मी आता आमच्या वस्तीतून टेंबापासून खाली उतरतो हे रस्तो हा. पण मुख्य रस्त्याक जावं म्हणजे पंदूर टिट्यापासून जो साताऱ्याच्या देवळापर्यंत जो रस्तो येलो हा तो पूर्ण पाण्याने भरला. आता हळूहळू ह्या टेंबावरसून मी खाली उतरते. त्या टेंबावरचं पाणी येऊचं लागतं. पण टेंबावर पाणी येऊचं नाही कारण आम्ही उंचावर असो म्हणून आम्ही टेम करी. हे बघा हे हैसर मी थांबते आता पुढे जात नाही. पुढे बघशात तर तिकडे बघा मडकीतला गारपाचा झाड दिसता. पिपळ्या बुडल्यांच्या घरातल्या लोकांचा असा थैसून नदी तरीच्या इथे खाली उतरतो. हातेरी नदी पूर्ण भरून गेली. जो पूल असा तोही पाण्याखाली गेलेलो असा. बांबड्यात शेतीसाठी जी लावण्याची असत ते आता जाऊ शकत नाही. पाणी उतराक होया कुडात जाऊचं असत तर होडीन पलीकडे जाऊचा तर ताव कठीण दिसता. बांबड्यात सुद्धा पाणी भरतं ना. आता मी इजाच्या घराकडसून काळभाटीत उतरले. बघताय तर काय हळू पाणी नशीब रस्त्यावर पाणी इला नाही. पण हे बघा या बाब्याचा इजाचं घर हे बघा दिसता. आणि ह्या पाणी काळभाटी पूर्ण पाण्याखाली गेली आहे. हे सर्व थोड्याच वेळात पाणी येत पाऊस पडलो तर. पुरी काळभाटी पाण्याखाली गेली म्हणजे बघा आता ती नदी हैसून उतारा. पण आता उतार काय आणि काय दिसत नाही. लोक माथेरान महाबळेश्वर जातात, लोणावळ्याच्या धबधब्यावर जातात. आपल्या कशा आपला बघ गाव किती सुंदर आहे की नाही. तू कसं डोंगरातून इलस. अरे वा लांब का तिट्यावर जातो तर डोंगरातून जावचं लागतं काय रे. शेलटीकडच्या घराकडसून हे पाठी येत जात आहे ते सगळं पाणीच पाणी. हे बघा हे बाटी पूर्ण गेली पाण्यात. श्यामा हाडे संध्याकाळी येतो कसं करत नाही माका बाबा. हे बाटीचे लोक आमचं फौजदार आमचं श्यामा प्रल्हाद धडे येतले कसे आबो कसं येतलो मोठा प्रश्नच असा. पाणी काढल्याशिवाय येऊ शकत नाही. आम्ही तरी पंधर दिवसावर कसं येतलो. फुल पाणी झालं रे बाबा. फुकट्यात आपली आमची पिकनिक घडता दुसरं काय. आता धुमाळगडाचा पाण्याखाली गेला असं गाडीतून पुढे येईल मी. बघते का ह्यो रस्तो गुड्याच्या पाण्या गवळ देवाकडे जात नाही. आपला रस्तो त्या रस्त्याने इलाय पुढे काय जात नाही. ह्यो सगळा धुमाळ काठो फुल पाणी आहे. धुमाळगडातली शेती सुद्धा पाण्याखाली गेली. त्या बघा पुरा धुमाळगडा पाण्यात गेला. इथून पुढे हे बाटी पुढे आपलं गवळ देवा थडे. बघा गणोबांची बावडी दिसता. पलीकडचा रस्तो पाण्याखाली गेला वाटतं आता.
मुंबईत पाणी कपात असा, पण आमच्या गावची बावडी मात्र फुल भरली बाबा पाण्याने. ही बघा बघलास. लाईट नसल्यामुळे पाणी वरतं चढतलं कसा, पंपान पाणी येतं ना, तसं करतंय. आवड आवडतसून ना पाटीकरच्या देवळाकडे जाते. थंयसून मग बरोबर साण्यावरची परिस्थिती काय असा त्याचं पत्तो कळत. त्या तळीवरसून जेव्हा पाणी येतं ना, त्याचं ह्या पाण्याचा वाहा तयार होता. हे बघा, गोड आणि शुद्ध पाणी चांगला. चोवीस पाटेकरच्या देवळात इले बाबा. भूतूच जायचं नाही कारण मावरा खाल्ला ना. आता सकाळी पूजा केली, आता नाही. आंघोळ केल्याशिवाय नाही बाबा. बाहेरसूनच दर्शन घेतलं पाटेकराचं. जय पाटेकर. पाटेकराची पायरी उतरत गेलंय हळूहळू, तर दिसतं काय फुल पाणी. बघूया तरी, थोडी काही भीती नाही म्हणा वरती. तर तसंच चलत चलत वाटतसून पाठी जातले. तुमका दाखवसाठी येईल अडे. त्या बघा पाटेकरच्या देवळाकडसून खाली उतरलो तर पाणी, पायरी लगत पाणी गेला दिसता. सगळ्यात पाणी पाणी, खाली उतरू शकत नाही. आवडासून साण्यावर उतरलंय, वाड्यावर पूर्ण पाणी भरलं. पुढे तर गाडी जाऊची नाही काय रे, गाडी नाही जाऊची ना पुढे. शाळेच्या खालचा दृश्य बघा, पूर्ण भरला. पुरा भरला. तेसर तीच अगदी छत्रीच्या देवळाच्या पायऱ्यांका पाणी लागला म्हणजे बघा. ही होळी कधी काढताला सो ही आहे ती. मग तुम्ही फोटो होळी नाही काढतास. सात्रे देवीचं सभा मंडपात काही लोक आपल्या आमच्यासारखे हत भटकंती करतात. खाली उतरू शकत नाही. हे बघा, सात्रेच्या देवळाचं पाणी जाऊचं नाही. राहिले तेसर तीच अगदी छत्रीच्या देवळाच्या पायऱ्यांका पाणी लागला म्हणजे बघा.
आनंद आज बांबड्यात नाही जायचा. पावसाचं पाणी बघतोय रे मेऱ्या बघ, फोटो तरी काढून ठेवते. त्याच्यापेक्षा बघितलं लाई होडी कधी काढतेला मग होडी येत बसायचा. बरोबर वाढतला. हो 30 वर्षापूर्वी सध्या देवळात अगदी प्यायला पाणी लागलं होतं. बाजूक जाऊन राहायच्या भरड्यात गेलात ना तर पूर्ण पाणी भरला आणि पुढे पुढे येता पाऊस अगदी पुरं भरला. सगळ्या शेतीचा तळा झाला बघा. ते बघा पुढे अगदी बौद्धवाडीच्या लागान असलं सगळ्या शेत जाय ना पणाशी बिनाशी सगळा पाण्याखाली गेला. कोणा ट्रॅक्टर चालू होता. बाळा खाय घेऊन जाते त्यांना आता. आबा काय गेलो काय तुझे बाबा नेहमी एका वर्गात होतो दुसरीत असताना. चला आई भावेचं दर्शन घेऊया. योग्य बाय आहे माझ्या मनातली इच्छा पूर्ण कर. जय भावे. पावसात भिजलंय, थंडी वाजक लागली. ताप भरायच्या आधी कोंबडा कापून तिखट रस्सो करून पिऊया. चला बेगीन बेगीन.